Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no. हम जाने वाले हैं विठ्ठल कडा पे। मग गोड गोड हे करू राहिला गोड गोड खाल्लं ना अजून काढावं चालते आपल्याला विठ्ठल गाडायला पाहिजे अजून आता का आता आपण ना विठ्ठल काढायला जाऊ माल पाहिला थोडं जंगल मध्ये हिंडू विठ्ठल काढायला जंगल लई आहे चलो गाइस हम जाने वाले विठ्ठल कडा पे काय उडलं तुम्ही तिकडून जायला यहाँ पर बह रही है गाइस नदी यहाँ से जंगल लग रहा है एडिटर आपने यहाँ पे जंगल में मंगल करने जाना है शंकर जंगल में मंगल करने वाला है। हाँ देखो गाइस ये बहुत घना जंगल है गपची बस गड़ा पे जान बसून ते जागे होते ये फुल अपलोड है यहाँ पे कहाँ अपनी पिकनिक के लिए सही जगह है मटन करने के लिए मसाला देना पड़ेगा। चलो गाइस चलते हैं हम Close till I get up. स्नान करने वाले चलो गाइस The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah. No, I don't हमारा कैमरामैन जा चुका है and on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. विठ्ठल कडा काय आहे ते? आता रानातलं फळ आहे काय खाते की नाव काय रोज रोज प्यायचं बरं सांग नाही का नको नको तर विषारी विषारी आम काय खाला पाऊस आलाय एवढ्या मला नाही काय वाटलं तुला मारायला विठ्ठल कडा आता पाणी इतकं कडवत लागली थोडी चांगली नाही काय अपेक्षा काय पाऊस आलाय पार वल्ल होणार आहे आपण लय मोठा आहे पण फिरायला लय बाई तिकडं चाली पाणी व्हायचं काम काय चलो तिकडे जायचं पाणी स्वतःला बारीक विठ्ठल काढायचं वरचं पाणी
I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight.